या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। जिल्ह्यातील शैक्षणिक संस्था, शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी काढलेल्या मोर्चात दिलेला शब्द जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेंनी कृतीत उतरवलाय। राज्य सरकारचा 15 मार्च 2024चा शासन निर्णय जिल्ह्याच्या शैक्षणिक गुणवत्तेला बाधक ठरत असल्यानं तो रद्द अथवा सुधारित करावा अशी मागणी त्यांनी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे केली आहे। मुंबई गोवा महामार्गावर उरोस इथं भरधाव इनोव्हा कारचा अपघात झाला असून यामध्ये चालक राजकुमार दीपक भांगलेकर हा जखमी झाला आहे। महाराष्ट्र पोलीस दल वर्धापन दिनाचं औचित्य साधून कुडाळमध्ये संवादातून आधार या विशेष व्हॉट्सअप चॅनलचं लोकार्पण करण्यात आलं आहे। जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशानुसार आणि जिल्हा वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक आरिफा मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा अंतर्गत वाहतूक नियम मोडणाऱ्यांवरती दंडात्मक कारवाई मोहीम सुरू करण्यात आली आहे। कणकवलीत लहान मुलांसाठी दरवर्षीप्रमाणे समीर नलावडे मित्रमंडळाच्या वतीने लहान मुलांसाठी खाऊ गल्ली या कार्यक्रमाचं आयोजन 24 जानेवारीला गणपती साना इथं करण्यात आलं आहे। कणकवली जानवली इथं दुचाकी आणि कारचा अपघात झाला असून यामध्ये दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी झाला आहे। मालवण मुख्य बाजारपेठ परिसर, फोकांडा पिंपळते, रॉक गार्डन रस्ता, चिवला समुद्रकिनारा परिसर भागात रात्रीची घंटागाडी सुरू करण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही सरकारी अधिकारी व कर्मचारी आयुष्यमान भारत योजनेचा लाभ न घेता परस्पर खाजगी रुग्णालयात उपचार करून त्याची वैद्यकीय बिले जिल्हा परिषदेकडे सादर करत असल्याचं उघडकीस आलंय। या प्रकाराची गंभीर दखल घेत प्रशासनानं आता अशा बिलांवरती कडक नजर ठेवण्यास सुरुवात केली आहे। देवगड निपाणी ठेकेदार निखिल कन्स्ट्रक्शनचा कामात अक्षम्य बेजबाबदारपणा असल्याचा आरोप अनंत पळणकर यांनी केला आहे। बांदा गवळटेम येथील दीपक बांदेकर यांच्या घरासमोरील रस्ता व निमजगाव वाडीतील संजय सावंत यांच्या घराजवळील पाणंद रस्ता या दोन्ही रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन ज्येष्ठ नागरिक हनुमंत सावंत व सविता बांदेकर यांच्या हस्ते उत्साहात पार पडलं। सावंतवाडी नगर परिषद प्रशासनाकडून सावंतवाडी बसस्थानक परिसरात राबवण्यात आलेल्या स्वच्छता मोहिमेत शिवसेनेच्या नगरसेवकांना डावलल्याने आक्रमक झालेल्या शिवसेनेच्या नगरसेवकांनी गटनेते बाबू कुलतरकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रभारी मुख्याधिकारी विनायक औंधकर यांना घेराव घालत जाब विचारला। सोनुर्ली निवडे मार्गावरील रेल्वे पुलाजवळ असलेल्या ओळावरील पूल पूर्णतः कमकुवत झाला असून येत्या 8 दिवसात या संदर्भात कार्यवाही न झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर 26 जानेवारी रोजी उपोषण छेडण्याचा इशारा सोनुर्ली उपसरपंच भरत गावकर यांनी दिला आहे। अमेरिकेत स्विंग करताना झालेल्या अपघातानंतर उपचार घेत असताना वेदांता समूहाचे अध्यक्ष अनिल अग्रवाल यांचा मुलगा अग्निवेश अग्रवाल याचं अचानक आलेल्या हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं आहे। भाजपच्या सत्ताकाळात पिंपरी चिंचवड महापालिकेत मोठा भ्रष्टाचार झाल्याच्या आरोपांची पुनरावृत्ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे। महापालिका निवडणुकीत विकासाचे मुद्दे बाजूला सारून भाजपकडून जाणीवपूर्वक जातीयवादाचा आणि मराठी विरुद्ध उर्दू असा वाद निर्माण केला जात असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे। उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्याचा वेग वाढल्यानं राज्यातील तापमानात लक्षणीय घट होण्याची शक्यता असून येत्या 48 तासात काही भागात बर्फासारखी थंडी जाणवू शकते असा इशारा भारतीय हवामान खात्यानं दिला आहे। सलग निवडणूक कामानंतर शिक्षकांना विश्रांतीसाठी 16 जानेवारीला सुट्टी मंजूर करण्यात यावी अशी मागणी शिक्षक संघटनेकडून मुंबईत करण्यात आली आहे। संविधान बदलण्यासाठी राजकीय पक्ष संपवण्याचं भाजपचं उद्दिष्ट आहे म्हणून नगरपालिका व महापालिका निवडणुकीत युती अथवा आघाडी होणार नाही यासाठी राजकीय दबावतंत्राचा वापर करण्यात आला असा आरोप बहुजन वंचित आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे। अलिबाग माड तालुक्यातील नांदगाव खुर्द येथील 2 अल्पवयीन मुलींचे बालविवाह रोखण्यात महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला यश आलं आहे। गुजरातमधील नवसारी जिल्ह्यात अल्पवयीन मुलीवरती सामूहिक बलात्कार झाल्याची घटना घडली आहे। या प्रकरणी पोलिसांनी सगळ्या आरोपींना अटक केली असून आरोपी 16 ते 21 या वयोगटातील असल्याचं पोलिसांनी सांगितलं। टाइम्स ऑफ इंडियानं याबाबत वृत्त दिलं आहे। सावंतवाडी शहराची सांस्कृतिक पार्श्वभूमी लक्षात घेता सावंतवाडी उद्यानाच्या परिसरात असलेल्या नाल्यावरती कायमस्वरूपी रंगमंचाची उभारणी करण्याची मागणी सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या या मान्यवरांकडून करण्यात आली आहे। मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत झालेल्या नावेली माऊली मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली असून देखभाल दुरुस्तीचा कालावधी संपण्यापूर्वी कंत्राटदाराकडून हा रस्ता पूर्णपणे दुरुस्त करून घ्यावा, त्यानंतरच रस्ता जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित करावा अशी मागणी नावेली उपसरपंच तथा शिंदे सेना उपतालुका प्रमुख अक्षय पारसेकर यांनी केली आहे। महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा सिंधुदुर्ग यांच्या वतीने शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नांसंदर्भात सुरू असलेल्या बेमुदत धरणं आंदोलनाचा आज 3रा दिवस असून आज 3ऱ्या दिवशी देवगड शाखेच्या वतीने धरणे आंदोलन छेडण्यात आलं। शिक्षकांच्या न्याय मागण्या तातडीने मान्य करण्यात याव्यात ही ठाम भूमिका यावेळी आंदोलनकर्त्यांनी मांडली।
50 खोके एकदम ओके ही काहीशी विस्मृतीत गेलेली घोषणा पुन्हा एकदा ऐकायला मिळू लागली आहे. शिवकोळीवाड्यातील प्रभाग क्रमांक 173 मध्ये शिंदे शिवसेना पक्षाच्या उमेदवाराविरोधात ही घोषणा प्रचार रॅली दरम्यान करण्यात आली. विशेष म्हणजे ही घोषणा विरोधकांनी नाही तर महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजपच्या उमेदवाराकडून करण्यात आली आहे. भारतामध्ये मानसिक आरोग्याची परिस्थिती धोक्याच्या टप्प्यावरती पोहोचली असून देशातील 80% मानसिक आजाराच्या रुग्णांना वेळेवरती किंवा योग्य उपचार मिळत नाही अशी धक्कादायक माहिती इंडियन सायकॅट्रिक सोसायटीने उघड केली आहे.